आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम उद्या परवा नाही आजच येतो. वस्तादाचा एक डाव शेवटचा ठेवलेला असतो. त्याची प्रचिती या कागलात आपल्याला आणून देण्याची जबाबदारी तुम्ही घेणार का? मला त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला इथपर्यंत आणले त्यांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेणार नाही. म्हणून माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. उद्याच्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर समरजित घाटगेंना उभा करायला तुमची परवानगी आहे का? गवतावर बसलेले